विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. खांदा कॉलनी वसाहतीमधल्या रस्त्याच्या दुरुस्ती आणि मजबूतीकरणाच्या कामाचे जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं. खांदा कॉलनी येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमास नगराध्यक्ष चारुशीला घरत, सिडको अधीक्षक अभियंता मिसाळे, पाणी पुरवठा सभापती अनिल भगत, आरोग्य सभापती मनोहर म्हात्रे, शिक्षण सभापती गणेश पाटील, महिला व बालकल्याण सभापती सीता पाटील, खांदा कॉलनी भाजपा अध्यक्ष नगरसेवक एकनाथ गायकवाड, नगरसेविका मंगला राणे, पनवेल शहर उपाध्यक्ष संजय बोपी, गोपीनाथ मुंडे, रवी नाईक, मोतीराम कोळी, भीमराव पवार, सतीश पाटील, युवा नेते सचिन गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. या ठिकाणी 5 कोटी 30 लाख रुपयांचा निधीची विकास कामे करण्यात येणार आहेत. यावेळी जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांनी रस्त्याचे दुरुस्ती आणि मजबूतीचे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे अशी अपेक्षा व्यक्त करीत आपले मनोगत व्यक्त केले. पनवेल महानगरपालिकेचं नोटिफिकेशन आहे, नोटिफिकेशन उद्याच्या वर्तमानपत्रामध्ये 30 दिवसाच्या हरकती सूचनांसाठी प्रसिद्ध होणार आहे आणि येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला एका नवीन अशा पद्धतीच्या संरचनेमध्ये प्रवेश करायचा आहे. मकर संक्रांतीचा सण जो असतो आपण म्हणतो सूर्याचं एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये संक्रमण आहे, तर तशा पद्धतीचं हे संक्रमणावस्थेमध्ये आपण आहोत. या संक्रमणावस्थेमध्ये आपल्याला व्यक्ती म्हणून, संस्था म्हणून जे जे काही चांगल्यातलं चांगलं करता येईल ते करण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी मिळून एकत्रितपणानं करण्याची आवश्यकता आहे. काही पद्धतीनं आजवर सिडकोशी आमचा संघर्ष असू शकतो, काही पद्धतीनं आमचा आपापसामध्ये राजकीय पक्ष म्हणून काही संघर्ष असू शकतो, पण हा राजकीय पक्ष म्हणून असलेला संघर्ष आहे किंवा एक संस्था आणि राजकीय पक्ष म्हणून आपल्याशी असलेला संघर्ष याहीपेक्षा महत्त्वाचं हा कशासाठी आहे, तर लोकांच्या समस्यांच्या सोडवणुकीसाठी. आणि या लोकांच्या समस्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून लोकांचा आक्रोश काय हे आपल्याला कोणालाही वेगळेपणानं सांगण्याची आवश्यकता नाही, पण हे करत असताना आज जो विकासाचा या ठिकाणी स्पीड आहे, दर म्हणूया, रेट ऑफ डेव्हलपमेंट, तो खूप जोरानं वाढण्याची आवश्यकता हे करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळे म्हणून एकत्रितपणानं जे जे काही करता येईल ते करण्याचा प्रयत्न करूया. एक एजन्सी म्हणून, डेव्हलपमेंटल एजन्सी म्हणून, प्लॅनिंग एजन्सी म्हणून या ठिकाणी सिडकोनं आजवर त्या ठिकाणी जे काही नाव कमावलेलं आहे प्रामुख्यानं नव्या मुंबईमध्ये कमावलेलं आहे, मग महाराष्ट्रात अन्य ठिकाणी आपण गेलेलं असं, तर त्यामुळे या नव्या मुंबईवासियांच्या विशेष करून आपल्या सगळ्यांकडून अपेक्षा आहेत, तशा त्या प्रकल्पग्रस्तांच्या आहेत, तशा या परिसरामध्ये गेली 15-20-25 वर्षे राहायला आलेल्या लोकांच्या देखील, आणि त्यामुळे त्या गरजा ओळखून त्या लवकरात लवकर पूर्ण यासाठी आपल्या ज्या यंत्रणा आहेत या यंत्रणांमध्ये आपापसामध्ये चांगला समन्वय असावा आणि त्या माध्यमातून हे साध्य व्हावं अशी आमची सगळ्याचीच अपेक्षा आहे. आज एक स्वस्तिकसारखी एक एजन्सी आहे जिला हे काम मिळालेलं आहे. आपण म्हणाल की बहुतांश सगळे या ठिकाणी जे नादुरुस्त असे रस्ते ते सगळे कव्हर झालेले, तरीही जर त्याच्यामध्ये काही शिल्लक असेल तर त्याची निवेदनं ही आम्ही आपल्याकडे देऊ. आपण पडताळून बघा की त्याचा समावेश आहे का, सेक्टर वाईज आपण पडताळून बघा. आपल्याकडे या काम करणाऱ्या एजन्सीनी बारचार्ट दिलाच असेल आणि आपण सांगितलं एकाच वेळा 2 फ्रंटवरती काम करू, खरं तर आपल्या हातामध्ये पावसाच्या आधीचे जे जे काही म्हणून दिवस असतील त्याच्यामध्ये प्रामुख्यानं पॉटहोल रिपेअरिंग आणि पॅचवर्कच्या संदर्भातले जे काही आपल्याला कामं करता येणार असतील की जे पावसाच्या आधी करून पुन्हा रेक्टिफाय करतील. पाऊस पडल्यानंतर पाणी साचण्याचं काही ठिकाणात प्रमाण असतं, सगळीकडं आहे असा तर भाग नाही, तर अशा रोड्सना प्रायोरिटी देऊन ती कामं लवकर संपवणं आणि मग बाकीची सगळी कामं करणं या दृष्टिकोनातून आपण प्राधान्य द्याल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. सगळे जे सहकारी आहेत त्यांनी याच्यासाठी पाठपुरावा केलेला आहे, या सगळ्या सहकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो.